याचं बुलेटिनमध्ये एक मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्र्यांच्या अर्जाची आता छाननी सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी दाखल केलेल्या शपथपत्रातील नोटरीची कलम मर्यादा संपलेली असून 28/12/2018 पर्यंत मुदत असलेला नोटरीचा शिक्का हा प्रतिज्ञापत्रावर आहे. काँग्रेस उमेदवार आशिष देशमुख यांनी हा आक्षेप घेतलेला आहे. तर आपण पाहतोय अत्यंत मोठी अशी बातमी. मुख्यमंत्र्यांच्या अर्जाची आता छाननी सुरू आहे आणि शपथपत्रातील नोटरीची कालमर्यादा संपलेली आहे असा आक्षेप काँग्रेस उमेदवार आशिष देशमुख यांनी घेतलाय. 28/12/2018 पर्यंत मुदत असलेला नोटरीचा शिक्का हा प्रतिज्ञापत्रावर आहे असा आक्षेप काँग्रेस उमेदवार आशिष देशमुख यांनी घेतलाय. सध्या मुख्यमंत्र्यांनी दाखल केलेल्या अर्जाची छाननी सुरू आहे आणि मुख्यमंत्र्यांनी दाखल केलेल्या शपथपत्रातील नोटरीची कालमर्यादा आता संपलेली आहे. 28/12/2018 पर्यंत मुदत असलेला नोटरीचा शिक्का हा प्रतिज्ञापत्रावर आहे असं आक्षेप काँग्रेस उमेदवार आशिष देशमुख यांनी घेतलाय. तर याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, काय सांगाल आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अर्जाची छाननी सध्या सुरू आहे आणि आशिष शेलार यांनी आक्षेप घेतलाय 28/18 पर्यंत मुदत संपत असलेला नोटरीचा शिक्का प्रतिज्ञापत्रावर आहे, काय अधिक माहिती आहे? प्राजक्ता, जसं की आज हा समोर आलेला आहे हे मुख्यमंत्र्यांचं प्रतिज्ञापत्र होतं, त्यावर जी नोटरी असते, नोटरीचा शिक्का असतो, तो मुदत बाह्य झालेला आहे. तो डिसेंबर 2018 मध्ये त्याची मुदत संपलेली आहे आणि तो शिक्का प्रतिज्ञापत्रावर मारण्यात आलेला आहे. याच्यावर आता आक्षेप घेण्यात आलेला आहे आणि यानंतर आज जो दिवस होता, कालपर्यंत अर्ज भरण्याचा आजचा दिवस होता, आजचा दिवस आहे तो छाननीचा आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत ही अर्जाची छाननी करण्यात येणार होती. जर त्यात काही त्रुटी राहिल्या तर उमेदवारात तो अर्ज किंवा कोणता डॉक्युमेंट राहिले, कोणते कागदपत्र राहिले, जर ते अपुरे राहिले तर ती भरण्याची देखील मुभा आज 3 वाजेपर्यंत देण्यात येते. त्यामुळे ती काही जे अर्ज होते किंवा काही प्रतिज्ञापत्र होतं, मुदत झालेलं शिक्का जो होता त्यावर आता मुख्यमंत्र्यांच्या प्रतिनिधींकडनं कागदपत्र उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती आहे. त्याचबरोबर अर्जाची छाननी देखील सुरू आहे. यावर काही वेळात सुनावणी देखील होणार आहे. मात्र यावर आता काँग्रेसचे जे देखील उमेदवार आहेत, मुख्यमंत्र्यांच्या विरोधातले जे उमेदवार आहेत आशिष देशमुख काँग्रेसतर्फे, त्यांनी यावर आक्षेप घेतलेला आहे आणि उमेदवारी रद्द करण्याची मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. प्राजक्ता, जितेंद्र, या सगळ्या प्रकरणावर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून काही स्पष्टीकरण येऊ शकलेलं आहे का? देवेंद्र फडणवीस हे मुंबईत आहेत, त्यांच्याकडनं अजून कुठलंही स्पष्टीकरण नाही आलेलं आहे. मात्र त्यांच्या कार्यालयातर्फे एक प्रसिद्धी पत्रक देण्यात आलेलं होतं, ज्यामध्ये जे नोटरी होते त्यांचं जो मुदतबाह्य झाल्याचं जे सांगण्यात आलेलं होतं, त्यावर त्यांची जी रिन्युअलची असते म्हणजे नूतनीकरणाची जी प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया अंडर प्रोसेस असून पुढील 5 वर्षासाठी त्यांना नोटरी आहे हे याचं गॅझेट देण्यात आलेलं होतं, एवढं एक प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात आलेलं आहे. प्राजक्ता, नक्कीच जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या एकंदरीत सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शपथपत्रातील नोटरीची कालमर्यादा संपलेली आहे आणि आशिष देशमुख यांनी या सगळ्या प्रकरणावर आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांची उमेदवारी रद्द करण्याची मागणी देखील केली आहे.